या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आणि आपण पाहत आहात दुपारच्या टॉप न्यूज। वैभववाडीच्या 2 नगरसेवकांच्या विरोधात अपील प्रलंबित असताना जलद गतीने जिल्हाधिकाऱ्यांनी निकाल दिला नाही, तर काठावर बहुमत असल्याने देवगड नगरपंचायतीच्या नगरसेवकाला अपात्र करण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी केलं। त्यामुळे जिल्हाधिकारी राजकीय दबावापोटी वागत असल्याचा संशय खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला। हे सगळं फिक्सिंग आहे, ती मॅच फिक्सिंग आहे, त्यामुळे फार आम्हाला त्याच्यासाठी काळजी वाटत नाहीये। परंतु एक मात्र नक्की की आत्ताच मला काही जणांकडून जी माहिती मिळाली त्याप्रमाणे सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी सध्या राजकीय दबावापोटी काम करतायत अशा पद्धतीची शंका आम्हाला यायला लागलेली आहे। कारण वैभववाडी नगरपंचायतीतल्या 2 नगरसेवकांचं अनधिकृत बांधकामाच्या संदर्भातले दावे अद्यापही प्रलंबित आहेत, परंतु देवगड नगरपंचायतीच्या एका नगरसेवकाने 60 दिवस उलटले आणि परवानगी मिळाली नाही, पण परवानगी मिळाली गृहीत धरून कामाला सुरुवात केली, तर त्याला मात्र 6 महिन्याच्या डिस्क्वालिफाईड केलं। आम्ही लवकरच सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही भेटणार आहोत आणि राजकीय दबावापोटी जर असं काम करून तुम्ही पक्षीय दृष्टिकोनातून काम करत असाल तर आम्ही मात्र ते खपवून घेणार नाही, हे आम्ही त्याला सांगणार आहोत। सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे। विरोधी पक्षनेते अजित पवार भाजपात जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय। याबाबत खासदार विनायक राऊत यांना विचारलं असता त्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे। ती चर्चा आमच्या कानापर्यंत अद्याप आलेली नाही, कारण काल आम्ही एका विमानाने आलो आणि एकत्रित प्रवास पहाटे 2 वाजेपर्यंत करत होतो। शरद पवार साहेब मोठे देशाचं नेतृत्व आहे, अजितदादा सुद्धा एक कर्तृत्ववान महाराष्ट्राचं नेतृत्व आहे। काल सुद्धा अजितदादा नागपूरच्या भुजरमुठ सभेमध्ये आवर्जून उपस्थित राहिले होते, त्यामुळे बाकी त्यांच्या पुढे तर काय आणखी असेल तर तुम्हाला माहिती। कणकवली शहरालगतच्या गडनदी पात्रात खडखडाट असल्यानं शहराचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती नगरपंचायत प्रशासनानं दिली आहे। शिवडाव धरणातील पाणी शुक्रवारी सोडण्यात आलं। हे पाणी बुधवारपर्यंत कणकवलीत येण्याची शक्यता आहे। तोपर्यंत शहरवासियांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे। गडनदी पात्रातील केटी बंधाऱ्यामध्ये यंदा जानेवारीच्या 2ऱ्या आठवड्यापासून पाणी अडवण्यास प्रारंभ करण्यात आला। तोपर्यंत नदीपात्रातील पाणी मोठ्या प्रमाणात आटलं, त्यामुळे यंदा केटी बंधाऱ्यामध्ये अल्प पाणीसाठा झाला। सध्या गडनदी पात्र आटलं असून शहराला पाणी पुरवठा होण्याची करकीची कोंड येथील पाणीसाठाही जवळपास संपलाय। त्यामुळे 18 आणि 19 एप्रिलला शहराचा पाणी पुरवठा बंद राहणार असल्याची माहिती नगरपंचायत प्रशासनाकडून देण्यात आली आहे। झाराप 0 पॉइंट इथं डंपरच्या धडकेत जिल्हा सत्र न्यायालय सिंधुदुर्ग येथील कनिष्ठ लिपिक सुषमा गणपत यांचा मृत्यू झाला। त्यांना अधिक उपचारासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आणलं असता मृत घोषित करण्यात आलं। डंपरनं धडक दिल्यानं हा अपघात झाला। डंपरची चाकं पायावरून गेल्यानं त्या गंभीर जखमी झाल्यात। अधिक उपचारासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता त्यांना मृत घोषित करण्यात आलं। हायवे ठेकेदार कंपनीच्या हलगर्जीपणामुळे विद्युत पोलाचा शॉक लागून मृत्यू झालेल्या बाळकृष्ण तावडे यांच्या कुटुंबियांना हायवे ठेकेदार कंपनीकडून 2.5 लाख रुपयांची नुकसान भरपाई अदा करण्यात आली। याकरिता नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यासह नगरसेवक शिशिर परुळेकर, मेघा सावंत, महेश सावंत यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता। ही रक्कम अदा करताना नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे, नगरसेविका मेघा सावंत, महेश सावंत, किशोर राणे उपस्थित होते। 2.5 लाख रकमेचा धनादेश सुहासिनी तावडे यांना सुपूर्द करण्यात आला। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।